आता हय डेंगे काढतात, म्हणजे ते कुर्ल्याचे डेंगे काढून त्याची भेसा करणार. बघू शकता कसं ह्यो आमचो बंडो होया आणि हय शुभम हा. आणि ह्यो आम्ही कुर्ल्यो आज पकडून आणलेले हा. एक कुर्ली पळाली बघू शकता. शुभमन पकडला, टोप उघडल्या पळून गेली एक कुर्ली. आणि आता डेंगे काढतात. सगळे कुर्ले पळालेले त्यांची पळापळ आता बघूक मिळाली. टोपात झाकण मारून ठेवलेला होता, पण ते कुर्ल्यो बाहेर येऊ बघतात. जसं झाकण उघडलं तसं पळालो कुर्ल्यो. तर आमचं शुभम कुर्ल्यो पकडण्यात एक्सपर्ट आहे आणि बंडो पण लगेच त्याने पकडून त्याचे डेंगे काढून टाकल्याने आता मस्तपैकी डेंगे काढून हे करतात, ताटात ठेवून देतात. नंतर ह्याचा डेंग्यांचा एक वाटप करतायत. नमस्कार मंडळी, मी महेंद्र गाडी, गाव ठिकाण या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज या ठिकाणी कुर्ल्याचा रस्सो बनवण्याचा जो कार्यक्रम चाललो आहे, मी 2 दिवसापूर्वी मुंबईवरनं येईल म्हणून हे गावचे जे पोरगी आहेत आमचे हे नाहीत जाऊन त्यांनी कुर्ले पकडून आणलेले आहेत आणि त्याचं आता रस्सो कसो बनवूचो हा याची ती रेसिपी आहे ना, त्याला तुमका शिकवणारच. त्याचबरोबर ह्या कुर्ल्याच्या रश्याबरोबर काय काय खाऊचा, म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे भाकरी, नाचण्याची भाकरी, तांदळाची भाकरी, त्याचं बनवण्याचं काम चालू झालेलं त्या ठिकाणी. पूर्ण प्रोसिजर झालेली. आमचे पोरगे आता असे मोडतात, त्यांचे जे पाय असे फ्रॅक्चर करून टाकतात, त्यांचे भरपूर मजा करतात. कुर्ले त्याच्यातले लाजून काय काय पळतात. पण आजची जी पार्टी आहे ही खास ह्या मुंबईवाल्यासाठी आहे, कारण तो कुर्ल्यांचो लय फॅन, म्हणजे रश्याचो लय फॅन आहे. कारण त्याका कुर्ल्यो म्हटल्यावर तो अख्ख्या गावाक, म्हणजे तो आपल्या सासरवाडीक पण पळ मारता रिक्षा घेऊन. तर ह्यो खर्च करण्यात लय एक्सपर्ट आहे. तर आजचं सगळ्या रश्याचो खर्च ह्योच देणार आहे, हे महेंद्र गाडी आमचो भाऊबंदचा. तर काय तुका काय कसा वाटतं आज तुका, म्हणजे मनासारखं कुर्ल्यो मिळालो आणि आज रस्सो खाऊक मिळालो मिळणारा, तर काय तुझे हे काय तुझे समाधान झाले, कारण पोरगी आमच्या दुपारपासून तिकडे नाही, तर त्यांनी जे पकडून आणलेले कुर्ल्याची संख्या पण जास्तच आहे. खास करून त्यांचे डेंगे मोडणे आता ह्याच्या आता महत्वाचं काम चालू आहे या ठिकाणी. बऱ्यापैकी मोठे मिळाले रे कुर्ले. हो, बऱ्या आणि घ टाकून कुर्ले पकडताना जी मजा असताना जबरदस्त वेगळीच असते. जबरदस्त. हो, आमचं बंडो एक्सपर्ट आहे कुर्ले पकडण्यात. शुभम आता हल्ली शिकलो हा, पहिलं ते का आम्ही घर कोंबडो म्हणू, पण आता एवढं एक्सपर्ट झालो हा की एकटो पण जाता कधी कधी कुर्ल्यांका. या सगळ्यात महत्वाचा म्हणजे कुर्ल्याचा जो रस्सो बनवता त्याच्यात सगळ्यात महत्वाचा जो असता आता वाटा, तो बनवणारा आमचा एक एक्सपर्ट म्हणजे आमची घरण पंकज गाडी. आता तो बनवू गेलेलो आहे आणि रस्सो असो झणझणीत बनवता, असो बनवता विचारू नको, एकदम झणझणीत. मग आज मजाच येणार आहे रस्सो खाऊ. आणि त्याच्याबरोबर ही भाकरी सुद्धा होय रश्श्याबरोबर, त्यामुळे काय. आणि चुलीरचो रस्सो म्हणजे अप्रतिम. आज 4-5 झाले होत भाकरी भाजून. आणि हयत आम्ही पार्टी करता. आमच्यो बरेच पार्ट्यो हय होतात, कारण ही जागा आमची स्पेशल आहे. शेड स्पेशल पार्ट्यांसाठीच असता ही जागा. आणि आज सोन्याहून पिवळा म्हणजे ह्यो 2 दिवसच झाले येऊन मुंबईवरनं. आणि त्याचा आवडतो पदार्थ म्हणजे रस्सो, कुर्ल्यांचो रस्सो आज खाऊक मिळणार आहे, त्यामुळे तो खुश आहे. आणि आज पार्टीचो सगळो खर्च त्यांनी दिलेलो आहे. अशा प्रकारे आता सर्व कुर्ले डेंगे काढून झालेले आहेत. आता ते कपचा त्याची काढणार आहेत, तुम्हाला दाखवतोय कसे काढतात ते. आधी कपचा काढून नंतर मग धुणार आहेत. हे बघू शकतास केवढे मोठे डेंगे आहेत. डेंगे आमच्या वाडीत एक पोरगो हा, ते का डेंग्या करून हाक मारतात, कारण लहानपणी असताना तो डेंग्यासाठी ना जाम रडत होतो. डेंगो म्हणतात. होय होय. तो मुंबईत गेलो परवा. तुमका त्या लोणच्याच्या व्हिडिओ परशुराम गाडी दिसलो ना, त्याला डेंगो म्हणतात.
अशा प्रकारे आज आमची घरण हय इलेली आहे. तिखट मीठ सगळं वाटपाची बिटपाची तयारी करून. आणि ह्यो आमचो बावडो आमचो कॅमेरामन, आमचं यूट्यूब चॅनल गाव ठिकाण यूट्यूब चॅनल चालवणारो, सांभाळणारो, त्याची एडिटिंग सगळी जी काय क्रिया असतात ती भावडो आणि पंकज बघता. आणि पंकज आमचो स्पेशलिस्ट हा सगळ्या ह्याच्यात, इलेक्ट्रिशियन हा. त्याचप्रमाणे तो रेसिपी पण बनवता. त्याचप्रमाणे हा आता यूट्यूब चॅनल चालवता. त्यामुळं तो ऑलराऊंडर हा. रेसिपी एवढं त्याच्या भारी असतात की तुमका मी एकदा त्याच्या घरी जाऊन एक वेगळी रेसिपी आणि तो व्हिडिओ बनवणार आहे. तो लवकरच तुमच्या समोर तुमच्या भेटीक येत तो व्हिडिओ. पंकज वाटप झाला नाही चालू चालू हा. खोबरा बिबरा किसून ओके. म्हणजे आज वाटप ह्या मस्तपैकी भाजून भिजून नंतर मग मिक्सर का लावून आज त्या रस्स्यासाठी वापरणार आहोत. कपचा काढलेली आहेत. आणि ही डेंगरे, ह्यो डेंगो हे आता धुवूक नेता शुभम. चोळून घे मस्तपैकी पाणी वर भर. मस्त स्वच्छ धुवून घेतल्यावर नंतर मग तो आपण त्याचा रस्सो करूचो. या फेटा म्हणतात ते का कुर्ल्यो धुवून अशासाठी घेऊचो की तो आपल्या खाडीतलं भरपूर चिखल असतात आणि तो प्रॉपर व्यवस्थित एकदम मस्तपैकी चकाचक धुवून नंतर मग तो आपण रश्याक वापरूचो. आणि मस्तपैकी धुण्याचं काम आमचं शुभम करता. शुभम तू किती पकडलं कुर्ल्यो ह्याच्यातलं? मी केलं. अरे वा जबरदस्त. आज माका जाऊक मिळाला नाही कुर्ल्यो पकडूक कित्या कारण मी जरा आंब्याचो सीझन आहे आणि पेटियो भरीत होतोय त्यामुळे जाऊक मिळाला नाही. नाहीतर कुर्ल्यो पकडूक माका पण जाम आवडता. परत कधी गेले तर मी नक्की जाईन त्यांच्यासोबत बरोबर. आणि सगळे असल्यावर जाम मजा येता कुर्ल्यो पकडू का. मी खाली उतरत नाही पण बांधार राहून आपलं एंटरटेनमेंट करीत राहू यांचा मजा येता. पण आज जबरदस्त म्हणजे कुर्ल्यो एकदम मस्तच मिळालं. म्हणजे व्यवस्थित चांगल्या साईजचे. नाहीतर ती बारकी पेचिंदारा पण मिळतात. आजचा दिवस चांगलं होतं वाटतं. आज शुभम गेलो होतो ना म्हणून आज एवढं मिळालं कुर्लं. हा आकार दिसतोय हा मादीचा आकार आहे. आणि हा जो आकार दिसतोय ह्यो नर एका नर कुर्ली आणि ही मादी कुर्ली. ही कुर्ली ह्यो कुर्लो मी तुमका माहितीसाठी सांगितलं. म्हणजे तो शेप वरनं तुमका कळत असत की नर खायची मादी खायची. या माका माहित नव्हता पण माका आता शुभमन सांगितलं. मस्तपैकी धुवून झालेले होत. आता परत एकदा थोडंसं पाणी ओतून एकदा दुसऱ्यांदा धुवून काढूया म्हणजे कसं चकाचक होऊन जातील. स्वच्छतेच्या बाबतीत आमचं शुभम लय हो त्याका एकदम सगळा स्वच्छ हवा असता. आता बऱ्यापैकी मस्त स्वच्छ झाला. साफसफाई महत्वाचं झालं ना. डेंग्याची साईज बघा केवढी आहे. म्हणजे माझ्या हातात पूर्ण डेंगू मावलो बघा. एवढी मोठी कुर्ली होती. हे ह्या एका पण धुवून घे नंतर धुणार. चला आता का हे कसं काढतात बघा कपचा. ओके शुभम आता एक्सपर्टच झालो. आता कपाच काढला.
पहिले बिना डेंग्याची धरूक पण भिया. हो बारकी एवढी पण धरू पहिले. आता तो मोठं झालं. पिवळी पिवळी असते ना तिला. लाख. ओके. चूल पेटवून घेता. मगाशी पेटलेलीच होती. जरा लाकडा लावतो जरा. आणि पंकजान वाटप बनवून आणलेला. पंकज वाटप काय काय टाकलं वाटपात? काय आपला लसूण जराशी, हं. सुका खोबरा आणि कांदे. ओके. त्या तव्यावर परतून मग त्या लावलं. पहिला भाजून घेतल्यानंतर आता व्यवस्थित करावं. मोठं टोप घेऊन येलोय घरनं. आता डेंगे धुवून घेऊया. मोठे डेंगे आहेत मस्तपैकी. मस्तपैकी डेंगे पण धुवून घेतला. आमची बाग हा. आम्ही पाणी फुकट नाही घालवीत. टोप काळो होग नको म्हणून लेवण लावतात. तो मस्तपैकी पंकज लावून घेता लेवण. ह्या सगळ्या घरनेक माहिती असते. हवा असता पण ह्या सगळ्या आमच्या पंकजाक माहिती आहे. आणि तिचं काम म्हणजे एकदम फर्स्ट क्लास असता. चुलीवर जेवण बनवताना ह्या लेवण लावणं ही प्रोसेस पहिली करूचीच लागता. पुढे मोठे लग्नाची पण हे जेवण बनवतात ना, मोठमोठ्या टोपांका हे लेवण लावतात अशीच. कारण टोप काळो होक नको म्हणून. कारण चुलीवर जेवण बनवताना आग भरपूर असता आणि टोप काळो होऊन जाता. आग मस्त पेटता. टोपाक लेवण लावून आणून चुलीवर ठेवलं टोप. हे डेंगरे आहेत, हे डेंगे आहेत आणि हे पेंदे कपचा ह्या वाटाप. आता पुण्यक घालूया. अशा प्रकारे चूल मस्तपैकी पेटलेली आहे आणि टोपाका लेवण लावून आता पुण्याची तयारी करूया. तेल ओतला ना पंकजान. कांदो टाकता. आता फोडणी व्यवस्थित झाली की मग रस्सो पण जबरदस्त होणार. आमची घरान पंकज गाडी तुम्ही ह्यापूर्वीच्या व्हिडिओत तुम्ही बघितला असाल. गाड्यांची कार्टी करतात पार्टी या व्हिडिओचा आम्ही बनवलेलो यूट्यूब का टाकलेलो हा. आणि मस्तपैकी फोडणी चिकन मसाला पॅकेट तिखट टाकता मस्तपैकी. आणि मस्तपैकी परतून घेणार. हा मस्त वाचलं. हे पेंदे त्या टोपात परतवून घेतात. त्याच्यानंतर टाकून थोडासा त्याच्यात पाणी टाकता म्हणजे ते पेंदे एकदम मस्तपैकी बॉईल होते. रस्सो तांबडा रस्सा कलर मस्त येलेलो. आणि कुर्ल्यांचो रस्सो खावचो म्हणजे असं पातळ झणझणीत पिऊन खाऊ मस्त. मस्तपैकी पेंदे आता त्याच्यानंतर डेंगरे पण टाकून घेतो. आग जबरदस्त लागलेली आहे त्यामुळं रस्सो मस्तपैकी लवकर शिजात. अजून थोडासा पाणी घालून वाढवता आणि सगळा शिजोक हवा. पेंदे पेंदे चांगले शिजोक हवे तरच ती मजा येता.
थोडी घाय हा कारण वरच्या वाडीता सुतारवाडीता एक कार्यक्रम हा त्यामुळे थंय जावचा. डेंगे टाकून झाले, पेंदे पण टाकून झाले, मस्तपैकी पाणी ओतलं ना आता बॉईल होतात. झाकण मारून ठेवलेला, चूल आग मस्तपैकी पेटलेली आहे. आता त्याच्यानंतर या वाटप करून आणलेला आणि ते बारके पेंदे होते ते त्याचा मिक्सचर करून आणलेला एका लावून एकदम चटणीच झाली आहे त्याची. ते मग ह्याच्यात गाळून टाकूचा आणि मग जो काय एका म्हणजे हे फ्लेवरसाठीच असं. बघा आता तुमका कळत की ते बारीक पेंदे होते काढलेले त्याचं हे मिक्सर का लावलं आणि त्याचा आता अर्क घेऊचो गाळून आणि तो रश्यात तो टेस्ट आणता. म्हणजे दोन हातात मस्तपैकी पिळून घेतात अर्क. अशा तुम्ही बघू शकता तो अर्क डेंगऱ्यांचा अर्क काढलेलो पंकजा. उघडून बघूया शिजलेत की नाही. हा हे बघा कलर चेंज झाला बघू लाल लाल मस्तपैकी बॉईल झालेले आहेत. ढवळून बघ. हा पेंदो बघा कलर चेंज झालो. झणझणीत रस्सो होणारा. आत्ताच तोंडात पाणी सुटोक लागला. अजून एकदा एक उकळ दे. चांगली उकळ इलेली आहे बघता नुसता थलथलता. ही खासियत आहे चुलीच्या जेवणाची. हे बाबा गरम मसालो काय तो बेतात घरी बनवलेलो हा गरम मसालो. मस्त पेंद्याचा कलर एकदम चेंज झालेलो लाल लाल झाल्यात पेंदे. तर ह्याच्यात आपण वाटाप आणि तो पाणी काढून काढलेलो अर्क टाकणार आहोत. आणि ह्यो महत्वाचो पार्ट कोकमा गावठी कोकमा बघू शकता. ही या रश्यात जावकच हवी. हे आता कोकमा टाकून झालेली आहेत. तो कोकमा अशासाठी टाकतात की त्याचा फ्लेवर म्हणजे आंबट फ्लेवर येऊ हवं. आणि त्या कोकमा अशासाठी टाकतात की त्या पुरल्यांका उमस वास येत असतात तो जाण्यासाठी आणि फ्लेवर पण जरा आंबट येण्यासाठी आंबट तिखट त्यामुळे कोकमा. आता चवीनुसार मीठ टाकूया. चवीनुसार हलक्या हातानं आपलं पंकज त्याच्या मापात मीठ टाकता. मापात पाप झाला कि मग सगळं सत्यानाश. पण आमची घरन कधी अशी चुकलेली नाही मिठाच्या बाबतीत. वय ना रे बंक्या कधीच नाही आतापर्यंत. झालं मीठ कमी कमी होईल पण जास्त नाही कधीच होणार. वा अजून एकदा उकळ देऊया आणि मग वाटप टाकून तो अर्क टाकून देऊया त्या रश्यात. हवा मस्त वास इलो रश्याचो. ढवळून घेता. टेस्ट बघता पंकज. जेवढे हानूक होते तेवढेच खाऊक
त्यामुळे जरा पार्टीची जरा मजा येतात. उकळी जबरदस्त दिलेली आहे रसा. आता थोडा वाटप टाकून घेऊया. एकदा करून आणला होता. आमच्या घरनी तर सगळं सिस्टमॅटिक असतं. पेंद्याचा कलर बघू शकतास तुम्ही, लाल लाल एकदम झालेलो हा. मस्त वाटप टाकून झालं. थोडस पाणी टाकूया. रस्सो ह्यो जरा पातळ खाऊकच, म्हणजे पिऊन खाऊ जबरदस्त, म्हणजे मजा येतात. आणि थोडं तिखट होऊ, झणझणीत, म्हणजे सगळी सर्दी निघून जातात. मस्तपैकी ढवळून घेता. वास एकदम जबरदस्त येऊ लागलेलो आहे. कमी जण असल्यावर पार्टेक जाम मजा येता. जे कुर्लं पकडूक गेले तेच खावकत. फक्त आज स्पॉन्सरशिप म्हटलास तर मुंबईवरनं आलेलो आमचो मैदो गाडी, को स्पॉन्सर्ड बाय, म्हणजे आज वाटपाचो खर्च त्याच्याकडनं घेऊचो. त्याच्या आवडीचो मेनू आहे बनवलेलो हा. झणझणीत अशी मस्तपैकी उकळी इलेली आहे. आता आपण हे अर्क टाकूया. मग आपली रश्श्याची पूर्ण रेसिपी, म्हणजे पूर्ण प्रोसेस पूर्ण होय. वा, ह्या अर्कान त्या रश्श्याक आणखी मस्त टेस्ट येत. ह्यो चालू चुलीवरचो, म्हणजे घरी बनवलेलं रस्सो, आपल्याच खाडीतलं कुर्लं. पण पावसात जी काय मजा येत, धमाल येत, व्हिडिओ बनवूक आणि तुमका व्हिडिओ बघूक सुद्धा. आम्ही सड्यावर जाऊन रस्सो करता. ती जी धमाल असताना ती अविस्मरणीय, आणि म्हणजे त्याला शब्दच नाही. म्हणजे एखादो माणूस सपोज आमच्या बरोबर इलो रश्याक, तर तो म्हाका वाटतं आयुष्यभर विसरणार नाही. अशी ती मजा असता. आमच्याच शेतातले आमच्या दगड परतून ते कुर्ल्यो पकडताव आणि थंय ती मजा करताव. नक्कीच तुमका तो व्हिडिओ आम्ही पावसात दाखवू. आता नाही, आता ह्यो खाडीतलो कुर्ल्यो मस्त अशा प्रकारे शानदार उकळी इलेली आहे. पाणी टाकतं की अजून बघ आता सांग लवकर. टाक. पिऊन खाऊक मिळो का रे. बघा किती टाक. हा, वत तू मस्त टोप भरून दे. अशा प्रकारे रस्सो मस्तपैकी झालेलो हा. आता उतरवून टोप बाजूक घेऊया. अशा प्रकारे मस्तपैकी रस्सा रेडी तयार झालेला आहे. आता आपण मस्तपैकी 5 जण छानदार एकदम पार्टी करायची आहे. तुम्ही बघू शकता रस्सा मस्तपैकी करायलेली, खाऊक मजा येणार, झणझणीत. रस्सो ह्यो वासानच कळता की काय एकदम भारी झालो असा. वाढू घे. एक बॅड न्यूज आमचो स्पॉन्सर काही कारणास्तव बाहेर गेलो म्हणता माका डब्यात काढून ठेवा, मी नंतर खाय. तर आता काय आपल्याक काय वाटपाचे पैसे मिळाले अशी कारण स्पॉन्सर नंतर खाय, आम्ही डब्यात काढून ठेवूया. वाढपी आमचो ओंकार प्रत्येकाक वाढता. रोहन देते थांबायला आपल्याला टाइम नाही आहे.
झाला जबरदस्त टेस्ट एकदम जबरदस्त आहे बेस्ट वासारनाच कळत होतो मगाशी आणि त्याची कारा पण मस्त येलेली आहे जाम भारी वाटतं आणि भाकरी आणि रस्सो असतात तर काय मेजवानीच भारी झालो रायडर बघ कोणा डेंगो घेतला गाव ठिकाणी या युट्यूब चॅनल का लाईक शेअर आणि सबस्क्राईब विसरू नको जर कोणी नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ असंच बघत राहा आमका प्रेम देत राहा धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओ